प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनंच साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्याला भगवद्गीता आपल्यासाठी सोप्या शब्दात लिहून ठेवली, त्यांनी जर लिहून ठेवली नसती तर आपण आज हा उपक्रम घडू शकला नसता किंवा आपण गीता समजू शकलो नसतो. तर श्रीला प्रभुपादांना सुद्धा दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी जे आपले मंदिर अध्यक्ष आहेत, ज्यांनी या स्लाइड्स तयार केलेल्या आहेत, प्रेमा माताजी ज्यांनी सुद्धा या स्लाइड्स तयार करण्यामध्ये नामानिष्ठ प्रभूजींना मदत केली आणि मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. आणि आता आपण चालू करूया. आजचा अध्याय थोडा मोठा आहे. हे जे अध्याय 3, 4, 5 आहेत ते सगळे मोठे आहेत, म्हणून मी 10-10 मिनिटं अगोदर याची वेळ दिलेली आहे 6:50. पण असं बघायला गेलं तर आता जवळजवळ 7 वाजलेलेच आहेत. तर आता हा जो दुसरा अध्याय आहे, या दुसऱ्या अध्यायाचं नाव आहे गीतेचा सारांश किंवा गीतेचे सार. आता श्रील प्रभुपादांनी थोडी प्रत्येक अध्यायाची नावं बदललेली आहेत. आता इकडे काही काही पार्टिसिपेंट्स त्यांचा हँड रेस करताय, हात वर करताय. तर काही तुम्हाला क्वेरी असेल तर चॅट मध्ये लिहा, आमचे को-होस्ट आणि ऍडमिन तुम्हाला उत्तर देतील. हा, तर हे जे अध्याय आहेत श्रील प्रभुपादांनी त्यांना साजेसं असं नाव दिलंय. जर तुम्ही कुठलीही गीता उघडली तर त्या गीतेमध्ये दुसऱ्या अध्यायाचं नाव सांख्य योग आहे. परंतु हा जो अध्याय आहे, दुसरा अध्याय, तो जणू काही त्याच्यामध्ये आपण जेव्हा सिनेमा बघायला जातो बघा, एखाद्या थिएटरमध्ये, त्यावेळेला आपण जेव्हा एक ट्रेलर बघतो एखाद्या दुसऱ्या सिनेमाचा, तेव्हा आपल्याला लक्षात येतं की हा जो सिनेमा आहे हा कसा आहे, हा काही फॅमिली ड्रामा आहे का, किंवा याच्यामध्ये ऍक्शन आहे का, किंवा मिस्ट्री आहे का. हे जे आपण आपल्याला ट्रेलर वरून अंदाज येतो. तर त्याचप्रमाणे हा जो दुसरा अध्याय आहे, यात कृष्णाने अर्जुनाला सर्व योग थोडे थोडे सांगितले. भक्ती योग सांगितलाय, ध्यान योग सांगितलेला आहे, हठयोग थोडा आलेला आहे, तर थोडा कर्मयोगी सांगितलाय, तर थोडं प्रत्येक गोष्टीबद्दल सांगितलेलं आहे. म्हणून या अध्यायाला श्रील प्रभुपादांनी नाव दिलंय गीतेचा सारांश. तर आता काल आपण काय केलं, एक लगेच रिकॅप घेऊया. धृतराष्ट्रांनी चौकशी केली की माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र काय करत आहेत, आणि तिकडे तुम्ही तिघांची, धृतराष्ट्राची भावना काय होती, अर्जुनाची काय भावना होती आणि दुर्योधनाची काय भावना होती, या तिघांचे भाव आपण बघितले. तर दुर्योधन घाबरला होता. त्यांनी पांडव सेनेची जी व्यूहरचना आहे ती बघितली आणि तो लगेच त्याच्या गुरूंकडे गेला आणि त्यांनी गुरूंना सांगितलं, बघा ही सेना, पांडव सेनेची व्यूहरचना बघा, तुमच्याच शिष्यांनी द्रुपद पुत्रांनी केलेली आहे. आणि मग त्यांनी द्रोणाचार्यांना सांगितलं की आपली जी सेना आहे, कौरव सेना, त्यामध्ये सुद्धा खूप महारथी आहेत, असे मोठमोठे योद्धे आहेत की जे त्यांचा प्राण द्यायला तयार आहेत. मग त्याच्यानंतर शंखनाद झाला आणि शंखनादाचा कौरवांवर काय परिणाम झाला हे काल सांगितलं मी तुम्हाला. अर्जुनाने जेव्हा त्याचे स्वजन बघितले तेव्हा तो म्हणाला, मी युद्ध
करणार नाही. आणि एवढा मोठा योद्धा तो हे युद्धभूमीवर कौरव सेनेकडे बघून, हे आपले नातेवाईक आहेत, इकडे माझे आजोबा आहेत, गुरु आहेत, तो त्याचे हात पाय गार झाले आणि गांडीव हातातून खाली पडला आणि तो म्हणाला, मी हे युद्ध करू शकणार नाही. आणि त्यांनी युद्धाची 5 कारणे सांगितली. आता मला कोण सांगणार आहे ती 5 कारणे अर्जुनानी जी सांगितली आहेत ती कोणती आहेत? मी तुम्हाला अनम्यूट करते. आता तुम्ही बोलू शकता. हात वर करा मात्र. सुरेंद्र प्रभूजी बोला. त्यांनी म्हटलं की हे माझे पूर्ण म्हणजे रिलेटिव्ह आहे किंवा माझे पूर्ण नातेवाईक आहे. दुसरं आहे की त्याला वाटलं की मी यांना मारलं तर पूर्ण समोरच्या वंशाचं काय होईल आणि वंश कसा वाढेल. ओके. आणि सगळ्या म्हणजे जे काही आया बहिणी आहे त्या विधवा होईल बा, असं त्याला वाटलं. आणि त्याच्यानंतर म्हणजे आपल्या समाजाची ग्रोथ कशी होईल हे त्याला वाटलं, अशा पद्धतीचे. आणि त्याला वाटलं की हे जे मी करत आहे, त्याला वाटलं की त्यांना, अर्जुनाला वाटलं की हे मी पाप करत आहे एक प्रकारचं, म्हणजे त्यांना हे अशा पद्धतीचं त्यांना वाटलं. बरोबर. आणि कोणाला ऍड करायचं आहे? चालेल. आता आपण बघूया की अर्जुनानी कारण सांगितली होती ती कुठली होती. पहिलं म्हणजे करुणा. हे माझे स्वजन आहे. युद्ध जिंकून सुद्धा काय मला आनंद मिळणारच नाहीये. आणि या लोकांबरोबर माझे आजोबा आहेत, माझे गुरुजन आहेत, माझे नातेवाईक आहेत, बंधू आहेत, यांच्याबरोबर युद्ध करणं, यांना मारणं म्हणजे पाप आहे. आणि जर मी या कौरव सेना मधल्या सर्व पुरुषांना मारलं तर कौटुंबिक परंपरा नष्ट होतील. घरचा कर्ता पुरुष राहणार नाही, त्याच्यामुळे परंपरा नष्ट होतील. आणि या 4 कारणांमुळे अर्जुन म्हणाला की मी असमंजस आहे, काय बरोबर आहे आणि काय चूक आहे हा निर्णय मी करू शकत नाही. आता दुसरा अध्याय. तर प्रत्येकावर आता कृष्ण उत्तर देणार आहे. करुणा. मग कृष्ण अर्जुनाला सांगणार, ज्ञान देणार आहे आपल्या शरीराचं. मग आनंद नाही. मग कृष्ण सांगणार आहे, नाही तू चुकीचा विचार करतोयस, दोन्ही तुला आनंद मिळणार आहे, तू युद्धात जिंकलास किंवा ठार झालास. पापी प्रतिक्रिया. त्यामध्ये कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे की जेव्हा तू माझ्या आज्ञेचं पालन करतोस त्यात पाप नाहीये. मग असमंजस यात कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे की तुझी बुद्धी जी आहे ती एकाग्र कर. मग तू जेव्हा एकाग्र बुद्धीने विचार करशील तेव्हा तू युद्ध करू शकशील. मग कृष्णाने स्थिताधीर मुनींचं वर्णन केलेलं आहे. आणि मग पारिवारिक परंपरा नष्ट होतील या एकाचं उत्तर कृष्णाने 3ऱ्या अध्यायात दिलेलं आहे. आता आपण चालू करूया अध्याय 2. आता इतका वेळ पहिला अध्याय जो होता तिकडे कृष्णाने फक्त ऐकण्याची भूमिका केली. कृष्ण एक शब्दही बोलला नाही. पण आता 2ऱ्या अध्यायापासून गीता चालू होते. आता आपण ऐकूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मुखचेताः यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनशांती देखील नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि मी तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. हरे कृष्ण माताजी. आता इकडे बघा, हा जो श्लोक आहे हा खूप महत्वाचा आहे. याच्या नंतर
कृष्ण बोलायला लागला आणि गीतेचं ज्ञान त्यांनी अर्जुनाला दिलं. आता हे बघा इकडे कृष्ण इतका वेळ गप्प होता, एक शब्द सुद्धा त्यांनी तोंडातून काढला नाही. तोपर्यंत अर्जुन आणि कृष्ण हे मित्र होते, ते एकमेकांचे सखे होते. पण आता अर्जुन जो आहे तो कृष्णाला म्हणाला की मी गोंधळून गेलेलो आहे आणि आता माझी मनशांती सुद्धा नष्ट झाली आहे आणि या स्थितीमध्ये आता तू मला मार्गदर्शन कर आणि निश्चित माझ्यासाठी श्रेयस्कर काय आहे असा तू मला उपदेश कर. आता बघा इकडे अर्जुनाने सांगितलंय मी तुम्हाला शरण आलो आहे. तर जेव्हा आपण भगवंताला शरण जातो तेव्हापासून भगवंत आपल्या जीवनाची दोरी त्याच्या हातात घेतो. तो जोपर्यंत आपण शरण जात नाही तोपर्यंत आपण पुढे जाऊ शकत नाही. आता इकडे भगवंताबरोबर प्रांजल शरणागती हा भक्तीचा गाभा आहे. मी तुझा आहे, सर्व काही तुझे आहे, तुझ्या इच्छेनुसार सर्व घडावे हा सर्वश्रेष्ठ शरणागती मंत्र आहे. म्हणजे कृष्णाच्या इच्छेप्रमाणे आपले मागणे असावे, त्याच्या इच्छेशी आपण समर्पित झालो पाहिजे. आता इकडे अर्जुन जो आहे त्यांनी एक शब्द वापरलाय बघा, श्रेयस्कर. निश्चित श्रेयस्कर काय आहे ते तू मला सांग. आता हे दोन शब्द आहेत संस्कृत मध्ये, श्रेया आणि प्रेया. तर श्रेया म्हणजे काय की अंतिम जे काही फायदेशीर असेल त्याला आपण श्रेया म्हणतो आणि प्रेया म्हणजे इमिजिएट बेनिफिट, म्हणजे आत्ताच्या आत्ता मला आनंद मिळणारे किंवा आत्ताच्या आत्ता मला हवी ती गोष्ट मिळणारे. म्हणजे उदाहरण जर द्यायचं असेल तर लहान मुलं बघा सकाळी शाळेत जातात आणि शाळेमध्ये रोज जातात, आल्यानंतर अभ्यास करतात, होमवर्क वगैरे करतात. पण याचा त्यांना फायदा कधी होणार आहे, जेव्हा त्यांचं पूर्ण शिक्षण संपणार आहे तेव्हा तो त्यांना फायदा लक्षात येईल. म्हणजे ज्याप्रमाणे की एखादा मुलगा म्हणाला की आज मला शाळेत नाही जायचंय, मला घरी बसायचंय, मला क्रिकेट मॅच बघायची आहे, मला सिनेमा बघायचा आहे, मला खेळायला जायचंय, तर त्याला लगेच आनंद मिळणार आहे. घरी बसल्यावर शाळेत नाही जायचं, मग होमवर्क नाही किंवा काही अभ्यास नाही करायचा, तर या गोष्टीला प्रेया म्हणतात. म्हणजे श्रेया म्हणजे काय की तुमचा जो फायदा होणार आहे तो तुम्हाला लगेच दिसणार नाहीये, तो खूप कालावधीने तो फायदा तुम्हाला दिसणार आहे. पण अंतिम किंवा एंड रिझल्ट काय आहे हा तुमच्यासाठी फायदेशीर आहे. तर आता मी जरा सर्वांना म्यूट करते. तर इकडे अर्जुन कृष्णाला सांगतोय की निश्चितपणे माझ्यासाठी श्रेयस्कर काय आहे हे तू मला सांग. तर इकडे श्रेय किंवा श्रेया म्हणजे अंतिम माझा फायदा होईल असं तू मला सांग. तर इकडे बघा आपल्याला समजतं जेव्हा आपण कृष्णाकडे प्रार्थना करतो आपल्या सुद्धा काही काही इच्छा असतात आणि आपल्याला माहित नसतं की नक्की ही जी माझी इच्छा आहे ही माझ्या भल्यासाठी आहे का, पण आपण मागतो तेव्हा आपण कृष्णाकडे प्रार्थना करताना आपण असं म्हटलं पाहिजे, निश्चितपणे श्रेयस्कर काय आहे याबद्दल तू मला मार्गदर्शन कर आणि मी तुमचा शिष्य आहे आणि शरण आलो आहे. हे खूप महत्वाचं आहे, शरण कृष्णाला जाणे. आता शरण कसं जायचं हे आपण पुढच्या अध्यायात बघणार आहोत. आता इकडे बघा या स्लाइड मध्ये तुम्हाला
तिथंच त्याने काढलं. कोणलं मी mute त्यांनी करते. घातलं होतं ना, ते काढून घेतलं. हा, आता म्यूट केलंय मी. आता त्याच्यामुळे सर्वांना व्यवस्थित असं म्यूट करते, कारण काय लोक अनम्यूट होऊ शकतात ते. बरं बरं सगळ्यांना म्यूट करते, तुम्ही माताजी अनम्यूट होऊन जा. हा माताजी, नाव यू कॅन अनम्यूट नाव. चालेल. आता इकडे बघा, तुम्हाला स्लाइड मध्ये अर्जुनाचा चेहरा कसा दिसतोय. तो दुःखी आहे, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आहे, गोंधळलेला आहे तो. आणि कृष्णाला नमस्कार करून तो विनंती करतोय की निश्चित कल्याणकारी काय असेल हे तू मला सांग. पण कृष्ण बघा कसा आहे, कृष्ण किती शांत आहे. अर्जुनाचा जो मनातला भाव आहे अर्जुनाचा जो भाव आहे त्याचं जे दुःख आहे हे कृष्ण बघतोय, पण तरी देखील त्याच्यावर काहीच परिणाम झाला नाही. तर गुरु जो असतो तो असा असतो बघा. तो जो प्रामाणिक आध्यात्मिक गुरु असतो तोच आपल्याला योग्य मार्गदर्शन करू शकतो. आता आपल्याला सुद्धा बघा किती निर्णय घ्यायचे असतात. किंवा लहान मुलांपासून बघा की आता त्यांची 10वी झाली, मग मी सायन्सला जाऊ की कॉमर्सला जाऊ. मग आता त्यांचं एकदा त्यांना डिग्री मिळाली त्यांची, आता पुढे मी काय करू, नोकरी करू की बिझनेस करू, की मी बिझनेस करू तर मी पार्टनर बरोबर बिझनेस करू का. मग आणि पुढे लग्न करायचं असतं, लग्न कोणाबरोबर करू, मग फ्लॅट घ्यायचा असतो, घर घ्यायचं असतं, जागा घ्यायची असते, ती नक्की कुठे घेऊ, किती मोठा घेऊ, लोन काढू की लोन काढू नको. इतके निर्णय आपल्याला एक सारखे, तुम्ही असं जर म्हटलं तर एक मिनिटाला पण निर्णय घेत असतो. हा भगवद्गीताचा क्लास आहे, हा भगवद्गीताचा क्लास मी अटेंड करू की करू नको, हाही एक निर्णय आहे. तर जेव्हा आपण निर्णय घेतो आणि आपण सुद्धा कधीतरी गोंधळले जातो, तेव्हा आपण एखाद्या वडीलधारी माणसाकडे किंवा जो आपल्यापेक्षा एक्सपिरियन्स्ड आहे किंवा शिकलेला आहे अशा माणसाकडे आपण जातो आणि त्याला विचारतो. पण हा जो माणूस असतो त्याला आपली जी फिजिकल पर्सनॅलिटी आहे किंवा आपला जो सायकोलॉजिकल मेकअप आहे याच्याबद्दल तो थोडासा जाणू शकतो आणि मार्गदर्शन करू शकतो. परंतु एखादा प्रामाणिक आध्यात्मिक गुरु किंवा बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर आहे, त्याला 360 डिग्रीचा व्ह्यू असतो, म्हणजे पूर्ण व्ह्यू असतो. मग त्याच्यामध्ये आपली फिजिकल पर्सनॅलिटी येते, आपली सायकोलॉजिकल पर्सनॅलिटी येते आणि आपली आध्यात्मिक पर्सनॅलिटी जी असते ती सुद्धा त्याला माहित असते. आणि त्याच्या आधारावर जेव्हा तो मार्गदर्शन करतो तेव्हा तो चुकू शकत नाही. इतर लोक जी आहेत, जी आपल्याला मार्गदर्शन करतात आणि ती जरी आपल्यापेक्षा एक्सपिरियन्स्ड असतील, शिकलेली असतील, ती सुद्धा चुकू शकतात. तर आपल्याला हे लक्षात ठेवायला पाहिजे की जेव्हा केव्हा आपण कोणाकडे मार्गदर्शनाला जातो, जर तो प्रामाणिक आध्यात्मिक गुरु नसेल तर आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळेल का हे आपल्याला निश्चितपणे सांगता येणार नाही. आता इकडे बघा, जेव्हा आपले सगळे अध्याय चालू होता तेव्हा इकडे कुठेही कृष्ण उवाच असं म्हटलेलं नाहीये. काय म्हटलेलं आहे? श्री भगवान उवाच. मग कृष्णाला भगवान असं का म्हटलेलं आहे? आता तुम्हाला मराठीमध्ये शब्द माहितीये की जो खूप श्रीमंत आहे त्याला आपण धनवान म्हणतो, ज्याच्याकडे खूप शक्ती आहे त्याला आपण बलवान म्हणतो. तर आता भगवान म्हणजे काय? भग हा संस्कृत शब्द आहे आणि भगचा अनेक अर्थ आहेत, पण त्यातला एक अर्थ म्हणजे ऐश्वर्य. तर कृष्ण ऐश्वर्य संपन्न आहे म्हणून
त्याला भगवान असं म्हटलंय. तर त्याच्याकडे कुठलं ऐश्वर्य आहे? तर ऐश्वर्य षड ऐश्वर्य असतात. तर ती ऐश्वर्य मी तुम्हाला सांगते. सौंदर्य, श्रीमंती, शक्ती, प्रसिद्धी, ज्ञान आणि संन्यास ही षड ऐश्वर्य पूर्णतः कृष्णाकडे आहेत. म्हणून कृष्णाला भगवान म्हटलेलं आहे. आणि ही जी षड ऐश्वर्य आहे, या ऐश्वर्यांकडे आपणही आकर्षित होतो. कधी कधी कोणाच्या सौंदर्यावर आकर्षित होतो, कोणाच्या श्रीमंतीवर आकर्षित होतो, कोणाच्या शक्तीवर आकर्षित होतो, कोणाच्या ज्ञानावर, प्रसिद्धीवर आणि कधी कधी संन्यासावर सुद्धा आपण आकर्षित होतो. आता इकडे संन्यास याला ऐश्वर्य का म्हटलंय किंवा संन्यास म्हणजे काय? आता कृष्ण इतका श्रीमंत आहे. आपण जरी पृथ्वीवरच्या सगळ्या लोकांची संपत्ती किंवा असलेला सगळा खजिना जरी आपण त्याचं कॉम्प्युटेशन केलं तरी देखील ती कृष्णाकडे जी संपत्ती आहे त्याच्याबरोबर एक कण मात्र सुद्धा त्याची तुलना आपण करू शकणार नाही. पण कृष्ण असा आहे, जर तुम्ही कृष्णाला म्हटलं मला, तुम्ही शुद्ध भक्त असाल आणि कृष्णाला तुम्ही म्हटलं मला तुझी सगळी संपत्ती दे, तर कृष्ण सगळी संपत्ती देईल. याला संन्यास म्हणतात. म्हणजे जे काय आपल्याकडे आहे ते आपण जेव्हा सगळं कोणाला देऊन टाकतो त्याला संन्यास म्हणतात. तर ही जी षड ऐश्वर्य आहे ही कृष्णाकडे आहे. आता आपल्याला सर्वांनाच असं वाटतं, जे भक्त आहे त्यांना असं वाटतं की मला कृष्णाला बघायचंय, मला कृष्णाचं दर्शन हवंय. तर आता बघा, आपली जी इंद्रिय आहेत ती इंद्रिय कशी आहेत? परिपूर्ण आहेत का? नाही. आता मी तुम्हाला अनम्यूट करते आणि तुम्हाला विचारते की समजा जर मी तुम्हाला विचारलं की तुमच्या डोळ्यांनी तुम्हाला तुमच्या भुवया आरशाशिवाय दिसू शकतात का? सांगा मला. नाही. नाही. किंवा तुमच्या डोळ्यांनी तुम्ही आरशासमोर उभे आहात तरी तुम्हाला तुमची पाठ दिसू शकेल का? नाही. मग आपली इंद्रिये कशी आहेत? परिपूर्ण नाही आहेत. आणि कृष्ण कसा आहे? कृष्ण परिपूर्ण आहे. कृष्ण परिपूर्ण आहे. त्याच्यामुळे अपूर्ण इंद्रियांनी परिपूर्णाचं आपण दर्शन घेऊ शकत नाही. आता इकडे मराठीत म्हणतात ना, जशी दृष्टी तशी सृष्टी. त्याचप्रमाणे जशी आपली भक्ती असते तशीच दृष्टी असते. म्हणजे भक्ती खूप जास्त असेल तर आपल्याला कृष्णाचं दर्शन होईल. भक्ती नसेलच तर आपण म्हणणारच नाही की कृष्ण आहे म्हणून. बरं का? आता मी इकडे ही स्लाइड दाखवते परत. मी तुम्हाला अनम्यूट करते आणि तुम्ही उत्तर देऊ शकता मी जो प्रश्न विचारते तो. आता इकडे या स्लाइड मध्ये तुम्हाला काय दिसतंय बरं? कोण सांगेल मला? हात वर करा. निखिल प्रभुजी अनम्यूट करा. बरं सागर प्रभुजी, हा बोला, काय दिसतंय तुम्हाला? मला ह्या स्लाइड मध्ये ढग दिसत आहेत. बरं, क्षितिज म्हणा किंवा ढग म्हणा असं दिसतंय. बरं, आता पुढच्या स्लाइड हात वर ठेवा. सागर प्रभुजी, आता मी तुम्हाला विचारते, आता काय दिसतंय तुम्हाला? जरा आता तुम्ही इमॅजिन करा, अशी कल्पना करा की तुम्ही एका लॉंग ड्राईव्हला चाललेला आहात आणि आता तुम्ही जरासं जवळ आला. आता तुम्हाला काय दिसतंय सागर प्रभुजी? बरं, भाग्यश्री मुळे माताजी.
अनम्यूट करा माताजी. झाड, बरोबर. आणि आता पुढचा प्रश्न सिद्धी माताजी. आता काय दिसतंय तुम्हाला? आता तुम्ही एकदम झाडाच्या जवळ गेलात. आता तुम्हाला काय दिसतंय? पोपट आहे झाडावर, काहीतरी खातोय तो. बरोबर. तर जेव्हा तुम्ही एकदम जवळ जाता तेव्हाच तुम्हाला या झाडावर असलेला पक्षी दिसतो. त्याचप्रमाणे श्रील प्रभुपाद सांगतात की कृष्ण आपण जाणू शकतो, त्याला जाणण्यासाठी 3 स्तर आहेत किंवा 3 पायऱ्या आहेत. आता जी पहिली पायरी आहे, तुम्ही असं ऐकलंय का? मला सांगा की कृष्ण म्हणजे प्रकाश आहे, देव वगैरे असं कोणी नाहीये, जो काही आहे तो प्रकाश आहे, असं ऐकलंय का तुम्ही? सारिका माताजी? नाही. महेश प्रभूजी ऐकलंय का असं? की नाही ऐकलं. नाही ऐकलं? बरं. आणि कोणी ऐकलंय का की देव म्हणजे फक्त प्रकाश आहे, एक शक्ती आहे? महेश प्रभूजी? आवाज नाही प्रभू. बोला. बरं. रुपेश प्रभूजी? अनम्यूट करा प्रभूजी. हो माताजी, ऐकलंय मी. बरं, ऐकलंय ना? एनर्जी म्हणून ऐकलंय. हा, एनर्जी, लाईट किंवा साऊंड, व्हायब्रेशन, नाद असं Yes. ऐकलंय. हा, तर आता बघा, जेव्हा आपण भक्ती करतोय, चांगली करतोय, पण तरी सुद्धा कृष्णापासून खूप लांब आहे, तेव्हा आपल्याला आता हा कृष्ण आहे, कृष्णाच्या भोवती जो प्रकाश आहे तो दिसतो. त्याला कृष्णाचं ब्रह्मस्वरूप किंवा ब्रह्मन स्वरूप असं म्हणतात. पण जेव्हा आपण आणि जवळ जातो, आता तुम्ही इमॅजिन करा, तुम्ही एका प्लॅटफॉर्मवर उभे आहात आणि ट्रेन येते आणि खूप लांब आहे, तर प्रथम तुम्हाला काय दिसतं बरं, मला सांगा? हेडलाईटचा प्रकाश. हा, हेडलाईट्स चा प्रकाश आपल्याला दिसतो. त्याचप्रमाणे आपल्याला कृष्णा भोवती जे तेजाचं वलय आहे ते आपल्याला दिसतं. तेव्हा आपण जेव्हा थोडी आणि भक्तीमध्ये प्रगती करतो, पुढे जातो, तेव्हा आपल्याला कृष्ण परमात्म्या स्वरूपामध्ये दिसतो, जो आपल्या हृदयामध्ये स्थित आहे. याला म्हणतात कृष्णाचं परमात्मा रूप. आणि जेव्हा आपण आणि जवळ जातो, आता जेव्हा ट्रेन हळूहळू स्टेशनवर येते, तेव्हा आपल्याला दिसतं की ही ट्रेन आहे, या एक इंजिन आहे, पाठी डबे, लांबून असं आपल्याला दिसतं. पण लांबूनच मला सांगा, तुम्ही ओळखू शकाल का ही ट्रेन कुठली आहे? महालक्ष्मी आहे की आणि कुठली सह्याद्री एक्सप्रेस आहे किंवा डेक्कन क्वीन आहे? तुम्ही ओळखू शकता का? सांगा बरं. लांबच आहे अजून. नाही. पण जेव्हा ती ट्रेन प्लॅटफॉर्मवर येऊन थांबते, तेव्हा मात्र तुम्ही नाव वाचू शकता ना, आणि कुठली ट्रेन आहे हे ओळखू शकता. त्याचप्रमाणे जेव्हा भक्तीमध्ये एखादा भक्त शुद्ध होतो, त्याचं चित्त शुद्ध होतं, भक्तीमध्ये खूप छान प्रगती करतो, तेव्हा तो कृष्णाच्या समोर येऊन थांबतो किंवा त्याला तेव्हा भक्तीमध्ये जेव्हा प्रगती होते आणि तो अंतिम पायरीवर चढतो, तेव्हा त्याला कृष्णाचं श्याम सुंदर रूप दिसतं. हे जे हा जो साक्षात्कार आहे किंवा हे जे भगवंताचं रूप आहे, त्याला भगवान म्हणतात. आणि इकडे कृष्णाच्या डोक्यावर मोरपीस असतं, त्याच्या हातात बासरी असते, आणि इकडे कृष्णाचं आणि भक्तांचं प्रेमाचं आदान प्रदान होऊ शकतं जेव्हा आपण ही अंतिम पायरी चढतो तेव्हा. हरे कृष्ण.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. दे सॉरी माताजी, म्यूट होती. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिः धीरस्तत्र नमोयति. माताजी मी थोड्या वेळात येते हं, मला चालेल चालेल चालेल. येते मी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यांतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण. आता अर्जुनाला युद्ध करायचं नाही, त्याचं पहिलं कारण म्हणजे करुणा, हे माझे स्वजन आहे. मग कृष्ण त्याला सांगतोय की तुझी जी करुणा आहे ती चुकीच्या जागी तुझी करुणा तू लावतोयस. तू जे करतोयस ते योग्य नाहीये. आता बघा, समजा जर एक माणूस नदीमध्ये बुडत असेल आणि तुम्ही बघताय आणि तुम्हाला चांगलं पोहायला येतंय आणि तुम्ही उडी मारणार आहात त्याला वाचवायला, आणि जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही या माणसाला वाचवू नका, बघा बघा त्यांनी किती चांगला सूट घातलेला आहे, 20,000चा सूट आहे, त्याच्या हातात सोन्याचं घड्याळ आहे, ते तुम्ही सूट काढा, सोन्याचं घड्याळ काढा, असं मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही ऐकाल का माझं? सांगा बरं. एंजल माताजी अनम्यूट करा. नाही. नाही. मग तुम्ही माझं का नाही ऐकणार सांगा? कारण ते योग्य नाहीये, धर्माला अनुसरून नाहीये. तुम्ही म्हणणार ते घड्याळ गेलं, सूट गेला, जाऊ दे, पण मी त्या माणसाचा जीव तरी वाचवेन असं तुम्ही म्हणाल. मग तुम्ही असं का म्हणताय? कारण तुम्हाला पूर्ण ज्ञान आहे की तो जो माणूस आहे तो महत्वाचा आहे, त्या वस्तू महत्वाच्या नाहीये. तर त्याचप्रमाणे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की अर्जुना, हे जे शरीर आहे हे आत्म्याचं एक वस्त्र आहे आणि तू शरीराबद्दल विचार करू नकोस. आणि मग पुढे कृष्ण अर्जुनाला सांगतो की जो आत्मा आहे त्याचं एकसारखं स्थलांतर होत असतं, एकसारखं. आत्ता सुद्धा स्थलांतर चाललेलं आहे बघा. हा जो आत्मा आहे, आता हे बघा, हे बाळाचं शरीर आहे, आता पुढे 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 तो मोठा होतोय, एक तरुण होतोय, आणि मग त्याच्यानंतर तो त्याचं शरीर कसं होतंय, म्हातारं होतंय, आणि मग जेव्हा खूप म्हातारे झाल्यानंतर, जीर्ण झाल्यानंतर आत्मा या शरीराचा त्याग करतोय. आता इकडे सुद्धा बघा, आत्म्याने या शरीराचा जणू त्याग केलेला आहे आणि आता तो या शरीरात आहे. आता तुम्ही जर विचार केला की मला परत या 2 महिन्याचं बाळ आहे या शरीरात यायचं आहे, तुम्ही येऊ शकता का? मला सांगा. नाही. तर हे जे स्थलांतर आहे हे एकसारखं चालू आहे, आता सुद्धा स्थलांतर चालू आहे. तर तू अर्जुन याच्याबद्दल जास्त विचार करू नको. आत्म्याचा गुणच आहे की त्याचं स्थलांतर एकसारखं होणार आहे, तर तू विचार करू नकोस. पण मग अर्जुन म्हणतो कृष्णाला, हो तू म्हणतोस ते सगळं बरोबर आहे, पण उद्या या माझ्या स्वजनांना मी मारल्यावर, माझ्या आजोबांना मारल्यावर मला ते दिसणार नाही परत. मग कृष्ण त्याला म्हणतो अर्जुना सहन कर. मग आता ही स्लाइड नाहीये पण मी श्लोक फक्त म्हणते. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमापायिनो अनित्यस तान् तितिक्षस्व भारता. पल्लवी माताजी अनुवाद वाचता पुस्तकातून? हो माताजी. किती नंबरचा श्लोक? हा 14 नंबर. हे कौन्तेया, तात्पुरती उत्पन्न होणारी आणि कालांतराने विनाश पावणारी जी सुखदुःखी आहेत ती हिवाळा व पावसाळा यांच्या येण्या जाण्याप्रमाणे आहे. हे भरतवंशजा, ती सुखदुःखी इंद्रियांना होणाऱ्या
जाणीवेपासून निर्माण होतात आणि मनुष्याने ती क्षुब्ध न होता सहन करण्यास शिकले पाहिजे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतो, हो बरोबर आहे, तुला दुःख होईल पण तू सहन कर आणि त्याचा जास्त विचार करू नकोस. आणि आत्मा जो आहे याचं स्थलांतर होणारच आहे. आता पुढे बघूया आत्म्याबद्दल कृष्ण काय सांगतो. नैनम छिंदन्ति शस्त्राणि नैनम दहति पावका न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. हरे कृष्ण. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाहीत. अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवताही येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकवता येत नाही. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने सांगितलंय अर्जुन अगदी प्राणघातक अस्त्रशस्त्र आहेत बरं का. त्याच्याकडे जणू काय आता आपण म्हटलं तर न्यूक्लिअर मिसाईल्स, न्यूक्लिअर बॉम्ब्स अशीच अस्त्रशस्त्र त्यावेळेलाही होती. तर इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय, अरे ही जी तुझी शस्त्र आहे याचा आत्म्यावर काही परिणाम होणार नाही, आत्मा अमर आहे. आणि अर्जुना तू तुझी जी दुर्बलता आहे मनाची ती त्याचं एक कारण आहे. कारण तुझ्या मनामध्ये एक कॉन्सेप्ट, एक कल्पना फिक्स्ड आहे. तर ती कल्पना कोणती, की मी हे शरीर आहे. ही जी कल्पना आहे या कल्पनेवर तू दृढ आहेस की मी हे शरीर आहे, पण मी आता तुला आत्म्याचं ज्ञान देत आहे की आणि तुला सांगतोय की आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. जर आपण हे शरीरच असतो तर आत्म्याने या शरीराला कधीच सोडला नसतं. पण आत्मा जणू काही आपण आपले कपडे खराब झाले की आपण लगेच कपडे बदलतो, त्याचप्रमाणे तो आत्माही कपडे बदलतो, म्हणजे शरीर आहे तो बदलतो. तर हे काही शोक करण्याजोगं नाहीये. इकडे या स्लाइड मध्ये त्यांनी दाखवलंय की काहीही पावसाचा, अग्नीचा किंवा कुठल्याही शस्त्राचा परिणाम आत्म्यावर होत नाही. आता बघूया कृष्ण त्याला अर्जुनाचं दुसरं उत्तर देणार आहे की आनंद नाही अर्जुन म्हणतोय. आता बघूया कृष्ण काय म्हणतोय. अवाच्य वादांश्च बहून वदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम्. हरे कृष्ण. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखकर तुला असे काय आहे. हरे कृष्ण. आता बघा इकडे कृष्ण काय सांगतोय अर्जुनाला की त्याच्या सायकॉलॉजीवर कृष्ण त्याच्या सायकॉलॉजीवर वार करतोय. आता अर्जुन हा एक क्षत्रिय आहे. क्षत्रिय कसा असतो, त्यांचा कोणी अपमान केला ते सहन करू शकत नाही. सळसळणारं रक्त असतं. तर कृष्ण आता त्या सायकॉलॉजीवर कसा खेळतोय बघा. तो अर्जुनाला सांगतोय, अर्जुना समजा जर तू युद्ध सोडून गेलास तर तुला काय वाटतं, तुझे शत्रू असे म्हणणार आहेत का की अर्जुन हा कृष्णाचा खूप चांगला भक्त आहे, तो खूप दयाळू आहे आणि स्वजनांना पाहून त्याला खूप करुणा आली म्हणून त्यांनी युद्ध केलं नाही. तुझे शत्रू असे कधीच म्हणणार नाही. तुझे शत्रू तुला अनेक अपमानास्पद शब्दामध्ये वर्णन करतील की अर्जुन हा घाबरून पळून गेला, हा कुठला मोठा योद्धा आहे, त्यांनी एक बाण सुद्धा मारला नाही आणि पळून गेला. तर जेव्हा असं म्हणतील तेव्हा तुला किती वाईट वाटेल.
तुझं मन हे घेऊ शकणार नाही. आणि जरी तू म्हंटलस की ठीक आहे, लोकांना काही बोलायचं ते बोलू दे, आणि तू हे सगळं सोडून जंगलात गेलास, पण तू मनाचं काय करशील? मन एक सारखं तुला टोचत राहील की अमका अमका हे बोलला, अमक्या अमक्यानी माझा असा अपमान केला. मनाचं काय करशील तू? तर तू असं करू नकोस, तू पळून जाऊ नकोस. आता हे पुढचं उत्तर आहे कृष्णाचं, की अर्जुन म्हणतोय आनंद नाही. हे आता जरा ते अगोदरचं होतं त्याला अनुसरून हे पुढे आहे. आता इकडे अर्जुन म्हणतोय की मला आनंद मिळणार नाही. हे युद्ध जरी मी जिंकलो तरी कोण असणार आहे? माझे गुरु असणार आहेत का माझं कौतुक करायला? हे मोठं राज्य मी कोणाला दाखवू? माझे नातेवाईक असणार नाहीत, तर मी काय करू? मग कृष्ण सांगतो, तू विचार करतोयस, चुकीचा विचार करतोयस. तू जरी युद्धामध्ये ठार मेलास तरी तुला उच्च ग्रह प्राप्त होतील. तू स्वर्गामध्ये जाऊन वास करशील लाखो वर्ष, आणि तिकडे सुख आणि आनंदाचा उपभोग घेशील. आणि समजा जर तू हे युद्ध जिंकलास तर पृथ्वीचा सम्राट होशील आणि राज्य करशील. तर दोन्हीही आनंद आहे. बघा, एखादा गुरु असतो तो कसं बोलतो आणि आपल्या मनाचं कसं रूपांतर करतो. खरा गुरु तो असतो जी आपली दुःख आहेत, बरं तुला काय दुःख आहे, तू अमकं अमकं कर आणि तुझं दुःख जाईल, नाही, तो खरा गुरु नाही. खरा गुरु असतो तो आपल्या मनाचं रूपांतर करतो. तो आता इकडे बघा, अर्जुन जो आहे याला युद्ध करायचं नाहीये. तो कोण आहे? कृष्णाचा सखा आहे, कृष्णाचा भक्त आहे, तरी देखील, आणि तो शरण गेलेला आहे, शिष्य आहे तो, तरी देखील कृष्ण अर्जुनाला म्हणतोय का की तू माझा खूप चांगला भक्त आहेस, मित्र पण आहेस, मला शरण पण आलेला आहेस, आता तू बस, तुझ्यासाठी मी युद्ध करतो. तर असं कधीही कृष्ण म्हणत नाही. म्हणजे लक्षात ठेवा, कृष्णा नेव्हर प्रॉमिसेस अ स्टॉर्मलेस सी, ही प्रोव्हाइड्स अ अनसिंकेबल शिप. म्हणजे हा जो भवसागर आहे याची तुलना समुद्राशी केलेली आहे, आणि समुद्रामध्ये लाटा येणारच. पण कृष्ण काय म्हणतो की मी तुम्हाला असं जहाज देईन की जे बुडणारच नाही. एक लक्षात ठेवा, कृष्ण इकडे अर्जुनाला सांगतोय तू तुझं कर्म कर. आणि दुसरी गोष्ट आपल्याला एक शिकायची आहे की जे ज्ञान आहे ते आपल्याकडे कधी येत नाही, आपल्याला ज्ञान मिळवण्यासाठी गुरुकडे जावं लागतं. या दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत, बरं का. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महीम तस्मात् उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हरे कृष्ण. हे कौंतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल, किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे सम्राट म्हणून राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चयी हो आणि उठ, युद्ध कर. बघा, इकडे कृष्ण म्हणतोय की दृढ निश्चयी हो, उठ, युद्ध कर. कुठेही कृष्णाने सांगितलं नाही अर्जुनाला की तू तुझं कर्तव्य करू नकोस. म्हणजे एक लक्षात घ्या, भगवद्गीता म्हणजे पोस्ट रिटायरमेंट प्लॅन नाहीये की आता मला खूप वेळ आहे, आता मी भजन करीन, आता मी जप करीन. नाही, कृष्ण अर्जुन, आणि कुठेही सांगितलेलं नाही कृष्णाने तू तुझी ड्युटी करू नकोस. कृष्ण त्याला सांगतोय उठ आणि युद्ध कर. नेहादिक्रमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. हरे कृष्ण.
या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठे भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की आता मी जे काय सांगतोय माझ्या आज्ञेचं पालन कर आणि या प्रयत्नामध्ये नुकसान तर होणारच नाही, उलट तर मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. आता इकडे बघा, एक लक्षात घ्या की हनुमान हे प्रभू रामचंद्रांच्या वतीने लंकेमध्ये गेले होते सीतेचा शोध घ्यायला आणि मग ते रावणाकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही सीतेला परत रामाकडे आणून द्या आणि मग रावणाने ऐकलं नाही आणि त्यांच्या शेपटीला आग लावली. आता ही शेपटीला आग लावल्यावर हनुमानाने पूर्ण लंका जाळून टाकली. आता हे तुम्ही मला सांगा की मॉरली बरोबर आहे का? इतर असुरांचा काहीच संबंध नव्हता. काय झालं होतं ते रावण, राम, सीता, पण इतर असुरांचा काही संबंध नव्हता, तरी देखील त्यांनी पूर्ण लंका जाळली. तर मॉरली बघायला गेलं तर हे बरोबर नाही. पण भक्ती जर तुम्ही बघायला आध्यात्मिक दृष्टिकोनातून जर तुम्ही बघायला गेला तर हनुमानाने भक्तीचा उच्च स्तर गाठला होता आणि तो रामाच्या आज्ञेचं पालन करत होता. त्याला रावणाचा खूप राग आला होता आणि त्यांनी हे सगळं उद्ध्वस्त केलं, पूर्ण लंका उद्ध्वस्त केली. आणि इकडे आपल्याला असं समजतं की जेव्हा आपण कृष्णाच्या अथवा रामाच्या आज्ञेचं पालन करतो तेव्हा त्यात कुठलंही पाप नसतं. म्हणजे असं आहे का की आपण आता नाम घेतोय, आपण कृष्ण भक्ती करतोय, म्हणजे आपण आपल्या हातात आपल्याला वाटेल तसं आपण वागायचं, वाटेल तसं लोकांवर राग दाखवायचा नाही, असं नाहीये. त्याला 3 चेक पॉइंट्स आहेत. कुठले? गुरु, साधू आणि शास्त्र. गुरु म्हणजे आपले जे आध्यात्मिक गुरु असतील ते, साधू म्हणजे जे प्रगत भक्त आहेत ते, आणि शास्त्र. या तिन्ही मध्ये जर उत्तर हो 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 असं असेल, तिन्ही ती हो पाहिजे, तरच आपल्याला ती कृती करता येते. आणि आता मी तुम्हाला प्रश्न विचारते की आता समजा जर एक भारतीय सैनिक आहे आणि तो LOC वर आहे आणि शत्रू सेना आहे आणि त्यांनी शत्रू सेनेच्या अनेक लोकांना, शत्रूंना मारलं, जाळपोळ केला आणि पूर्ण शत्रू कॅम्प उद्ध्वस्त केला, तर मला सांगा भारतामध्ये आल्यावर काय होईल? कोण सांगेल? तुम्हाला अनम्यूट करायला येतंय? एंजल माताजी. कौतुक त्याचं. कौतुक. सारिका माताजी, आणि काय सांगायचंय? त्यांचा गौरव करण्यात येईल. हो, बरं. आता मला पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्या. आता हा ड्युटीवर नाहीये, हा सैनिक त्याच्या लीव्हवर आहे आणि लीव्हवर त्याला एखादा त्याचा मित्र किंवा नातेवाईक आवडत नाहीये, म्हणून जाऊन त्यांनी त्याला त्याचा खून केला, तर काय होईल? शिक्षा मिळेल. शिक्षा मिळेल. सुरेंद्र प्रभू, तुम्हाला ते शिक्षेला पात्र राहतील. बरोबर. म्हणजे जोपर्यंत तो सैनिक आपल्या सरकाराच्या इन्स्ट्रक्शन्सच्या खाली काम करतोय, त्यांनी हजारो सैनिकांना जरी मारलं तरी त्याचा गौरव होईल, पण ऑफ ड्युटी असताना त्यांनी एका कोणाला जरी मारलं तरी त्याला पोलीस पकडून कारागृहात नेतील. तर त्याचप्रमाणे जेव्हा आपण कृष्णाच्या आज्ञेचं पालन करतो, इकडे अर्जुनाचा प्रश्न आहे पाप,
मी पाप करतोय आणि कृष्ण त्याला सांगतोय तू हे पाप नाहीये, तू माझ्या आज्ञेचं जेव्हा पालन करतोस त्यात पाप नाहीये. आणि मी तुम्हाला सांगितलं आपण रोज मंदिरात जाऊ, जप करू, भगवद्गीता वाचू, म्हणजे आपल्याला काय वाटतं तसं करता येत नाही. त्याला 3 चेक पॉइंट्स आहे, गुरु, साधू आणि शास्त्र. आता इकडे त्यांनी आणि दाखवलाय, एक स्लाइड आहे, विभीषण आहे हा, आणि तो रामाच्या बाजूने आहे, जणू काही तो देशद्रोही होता. तो रावणाच्या विरुद्ध असल्यामुळे प्रभू रामचंद्र हे युद्ध जिंकू शकले. मॉरली बघायला गेलं तर हे चुकीचं आहे वागणं, पण आध्यात्मिक रित्या तुम्ही जर बघितलं तर हा सुद्धा ही उच्च भक्तीचा स्तर विभीषणाने सुद्धा गाठला. आता इकडे एक वाक्य आहे, मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून रक्षण होते. आता तुम्ही मला सांगा, मनुष्य जीवनाचे सर्वात मोठे भय कोणते असं तुम्हाला वाटतं? लोक काय म्हणतात? केपी? लोक काय म्हणतात? बरोबर आहे. आणि सागर प्रभूजी? मृत्यू. हरे कृष्ण माताजी. हा बोला. मृत्यू हा सर्वात मोठा मृत्यू हा सर्वात मोठा भय आहे माताजी. बरं, आणि कोणाला काही ऍडिशन्स करायचे आहेत? यापेक्षा काही वेगळं आहे? रुपेश प्रभूजी? माताजी, आपल्यापासून दूर होण्याची भीती. बरोबर आहे. सागर प्रभूजी? मृत्यू हा सर्वात मोठा भय आहे. ठीक आहे. तर आता श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतात, मनुष्याचे मोठे भयंकर भय हे कोणते आहे? आता आपल्याला मानव शरीर मिळालंय. या मानव शरीर आपल्याला पुढच्या जन्मी न मिळता कुठल्याही पशु योनीमध्ये, वृक्ष योनीमध्ये जर आपण गेलो तर ते मनुष्य जीवनाचे सर्वात मोठे भय आहे. म्हणजे आपला स्लाइड डाऊन होतो. आपण वर आलेलो आहोत मनुष्य जन्म, तिकडनं आपल्याला कृष्ण प्राप्तीचा एक चान्स मिळतो. पण ते न करता जेव्हा आपण पशु योनीने तर वृक्ष योनीमध्ये येऊ शकतो, ते मनुष्य जीवनाचे सर्वात मोठे भय आहे. कुमुद माताजी, तुम्ही हात वर केलाय का? हरे कृष्णा. पल्लवी माताजी वाचा. हो माताजी, एक मिनिट, स्लाइड डिस्प्ले नाही झाली. एकच सेकंद माताजी. बरं, मी एक मिनिट, ही जरा अगोदरची स्लाइड आहे आणि थोडंसं सांगते. तर बघा, कृष्ण भावना भावित जीवन म्हणजे असं नाहीये कोणी काही म्हटलं तर गप्प बसायचं. श्रील प्रभुपादांनी लिहिलंय की 6 आक्रमक किंवा आततायी असतात, किंवा अग्रेसर्स किंवा इंट्रुडर्स म्हणू शकता. तर हे 6 प्रकारचे जे आक्रमक असतात त्या 6ही आपण लढा दिला पाहिजे. तर ते 6 आक्रमक कोणते? जे दुसऱ्यांच्या घरी आग लावतात, किंवा जे दुसऱ्यांना शस्त्राने प्रहार करतात, जे दुसऱ्यांना विषबाधा करतात, दुसऱ्याच्या बायकोचा हरण करतात, जे दुसऱ्यांना फसवतात आणि पैसे हडप करतात, किंवा जबरदस्ती दुसऱ्यांची जी जागा आहे किंवा जे घर आहे त्याच्यावर स्वतःचा कब्जा करतात. ही जी 6 लोक आहेत, 6 आक्रमक आहे, या 6 आक्रमकांना तुम्ही लढा दिला पाहिजे. ज्याप्रमाणे तुमचा देश आहे आणि जो नियम आहे त्या नियमाला वापरून कोर्टात जाऊन तुम्ही लढू शकता. हरे कृष्णा. पल्लवी माताजी दिसताय का? हो माताजी, पीडीएफ मधनं वाचते मी. हरे कृष्णा. अर्जुनाचं चौथं कारण होतं की पारिवारिक परंपरा नष्ट होतील. त्यासाठी कृष्णाने उत्तर दिलंय की मी जर नियत कर्म केले नाही
तर ही सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईन आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण. आता बघा, कृष्ण भगवान आहे, त्याला काही काम करावं लागतं का? त्याला काही काम करावं लागत नाही. पण तो काम का करतो? कारण त्याला आपलं उदाहरण सर्वांपुढे ठेवायचं असतं. आता आणि कृष्ण सांगतोय, प्रत्येक जण जेव्हा आपलं नियत कर्म करतो तेव्हा समाजाची, राज्याची, देशाची उन्नती होते. आता इकडे बघा, वृंदावनामध्ये कृष्णाने सांगितलं सर्वांना की इंद्रपूजा न करता आपण गोवर्धन पूजा करायची, आणि त्याच्यामुळे इंद्राला खूप राग आला आणि त्यांनी जोरदार पाऊस पाडवला. तर आता एवढा पाऊस आला की जणू काही गावच्या गाव वाहून चालले होते. म्हणून कृष्णाने काय केलं, गोवर्धन पर्वत त्याच्या करंगळीवर उचलला आणि सर्व लोकांचं रक्षण केलं. आता कृष्णाला याची गरजही नव्हती, तो त्याच्या शक्तीने हा पूर्ण पाऊस थांबवू शकला होता, पण त्यांनी त्याचं नियत कर्म केलं. काय की भक्तांचं रक्षण करणं हे कृष्णाचं कर्म आहे, आणि जर त्यांनी तसं केलं नाही, लोकांचं रक्षण केलं नाही, त्याची ड्युटी करून त्यांनी दाखवली नाही, तर काय होईल, सर्व ग्रहलोक नष्ट होतील आणि अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न होईल, म्हणजे कुठेही धर्म नाही राहणार. म्हणून कृष्ण त्याचं उदाहरण दाखवतोय. का दाखवतोय? कारण आपल्या सर्व लोकांमध्ये एक कल असतो की आपला कोणीतरी रोल मॉडेल असतो आणि त्याला बघून आपण वागत असतो. तर या कारणासाठी कृष्णाने सांगितलंय की प्रत्येकाने त्यांचे नियत कर्म केले तर पारिवारिक परंपरा नष्ट होणार नाही. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. व्यवसायात्मिका बुद्धिः एकेह कुरु नंदन बहुशाखायनन्ताश्च बुद्धयो व्यवसायिनां. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण. आता कृष्ण अर्जुनाला सांगतोय, तुझी बुद्धी कशी आहे, एकाग्र नाहीये. तुला काय हवंय? तुला सगळं हवंय. तुला राज्य पण हवंय, तुला स्वजनांना मारायचंही नाहीये, तुला माझंही ऐकायचं नाहीये. तर असं असल्यामुळे तू गोंधळलेला आहेस आणि तू निर्णय घेऊ शकत नाहीस. तुझी बुद्धी एकाग्र कर, आणि एकाग्र बुद्धी जेव्हा तुझी होईल तेव्हा तुझ्या मनामध्ये क्लॅरिटी येईल आणि त्याच्यावर तू निर्णय घेऊ शकशील. आपल्याला सुद्धा बघा असं होतं, आपण कृष्णाकडे भक्ती करताना मन एकाग्र नसतं. भौतिक गोष्टी सुद्धा खूप हव्या असतात आपल्याला, कृष्णही हवा असतो, पण कृष्ण म्हणतो नाही, तुझी बुद्धी जी आहे ती फोकस पाहिजे, एकाग्र पाहिजे, मग तुला माझी प्राप्ती होऊ शकेल. मग आता अर्जुन विचारतोय, बुद्धी एकाग्र पाहिजे, मग असा कोण आहे की ज्याची बुद्धी एकाग्र आहे? मग कृष्ण त्याला सांगतो, अशा माणसाला स्थिताधीर मुनी असं म्हणतात. मग अर्जुन म्हणतो की अशा स्थिताधीर मुनीची लक्षणे काय आहे? तो कोणत्या भाषेत बोलतो, कसा बसतो, कसा चालतो? कुमुद माताजी. हरे कृष्णा. श्री भगवानुवाच प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. परम पुरुष भगवंत म्हणाले, हे पार्थ, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि जेव्हा त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते तेव्हा तो शुद्ध, दिव्य आणि चैतन्यात असतो असे म्हणतात.
हरे कृष्ण. हा, आता स्थिताधीर मुनी कसा असतो बघा. हा सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा तो त्याग करतोय. म्हणजे कृष्ण काय म्हणतोय की तुम्ही तुमच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करा. तुम्ही तुमचं कर्तव्य आहे ते करा. तुमची नोकरी असेल, तुमचा जो जॉब आहे तो करा. तुम्ही तुमच्या परिवाराबरोबर राहा, पैसे मिळवा, तुमचा मित्र परिवार, नातेवाईक परिवार असू दे. कृष्ण आपल्याला सांगत नाहीये की या सर्वांचा तुम्ही त्याग करा. तुम्ही फक्त इंद्रिय इच्छांचा त्याग करा, असं आपल्याला इकडे या श्लोकात समजतं. आता स्थिताधीर मुनी कसा असतो, तर या स्लाइड मध्ये तुम्हाला जे दिसतंय ते प्रल्हाद महाराज आहे. प्रल्हाद महाराज हे यांना त्यांच्याच वडिलांनी किती मारायचा प्रयत्न केला बघा. त्याला विषारी सापांच्या पिंजऱ्यात ठेवलं किंवा भाले घेऊन त्यांनी अनेक त्यांच्या शिपायांना पाठवलं, असुरांना पाठवलं मारायला. पण प्रल्हाद मुनी कसे होते? स्थिर होते. का ते स्थिर होते? ते आत्मिक स्तरावर होते. मी हे शरीर नाही हे त्यांना माहित होतं. शरीराला काही झालं तरी चालेल, मी आत्मा आहे आणि आत्म्याला कोणी काहीही करू शकणार नाही. तर अशामुळे हे जे प्रल्हाद महाराज होते हे जरा सुद्धा घाबरले नाही. हे बघा, आगीत असताना सुद्धा ते जरा सुद्धा विचलित झाले नाही. किती शांत चेहरा दिसतोय. आता पुढे 7व्या अध्यायात आपल्याला समजणार आहे की अग्नी ही सुद्धा कृष्णाची एक शक्ती आहे. आणि जेव्हा मी जरा म्यूट करते, जेव्हा एखादा कृष्णाचा भक्त असतो तर जो 24/7 कृष्णाच्या ध्यानात असतो, तर त्याला कृष्णाची सुद्धा शक्ती काहीही करू शकत नाही. तर हे आपल्याला इकडे दिसतंय की आगीत सुद्धा प्रल्हाद महाराज अगदी शांत आहेत आणि आगीचा जो उष्मा आहे तो त्यांना जरा सुद्धा जाणवला नाही. दुसरे स्थिताधीर मुनी म्हणजे प्रभुपाद. प्रभुपादांनी संन्यास घेतला. ते राधा दामोदर मंदिर मध्ये राहू लागले. एका खोलीत राहून त्यांनी खूप लिखाण केलं. मग ते दिल्लीला एकसारखे वृंदावन दिल्ली येत असे. आपली जे पुस्तकं आहेत ती डिस्ट्रीब्यूट करायला, प्रिंट करायला. आणि त्यावेळेला असं झालं की तिकडे त्यांना रस्त्यामध्ये एका गायीनी धडक दिली. तेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं. एकदा हीट स्ट्रोक आला. आणि अमेरिकेमध्ये सुद्धा सोपं नव्हतं बरं का. ते सगळे हिप्पी होते, त्यांना कृष्णाबद्दल काही माहित नव्हतं. तर अशामध्ये सुद्धा ते स्थिर होते. त्यांचं मन जरा सुद्धा विचलित झालं नाही. आपल्या गुरुनी काय सांगितलंय की तू कृष्ण भावनाभावी जीवनाचा प्रसार कर, तू कृष्णाचं ज्ञान सर्वांना दे. हा त्यांचा सुद्धा निर्धार होता की माझ्या गुरुनी काय सांगितलंय त्यांच्या आज्ञेचं मी पालन करणार. हा का होता इतका निर्धार? कारण ते स्थिताधीर होते. हरे कृष्ण. कुमुद माताजी. आहेत का कुमुद माताजी? नाहीतर मी वाचते. हरे कृष्ण कुमुद मी माताजी. आहे. हो माताजी, मी आहे. दुःखेष्वनुद्विग्न मनाः सुखेषु विगतस्पृहः वीतराग भय क्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्ष उल्लासित होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण.
म्हणजे स्थिताधीर मुनी कसा असतो की जरी त्याला आनंद झाला तरी तो दिसत नाही, दुःख जरी झालं तरी चेहऱ्यावर काही शोक दिसत नाही, स्थिर असतो तो, ऑलवेज न्यूट्रल. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. ओके माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयातून आवरून घेतो तो पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. हरे कृष्ण. आता बघा, हे एक कासव आहे, त्याच्या समोर एक भला मोठा प्राणी आला आणि त्याला समजलं की माझा आता जीव जाईल, तर तो काय करतो, आपले सगळे अवयव आत ओढून घेतो आणि त्या प्राण्याला वाटतं की आता हा एक दगडच आहे आणि तो कासवाजवळ जात नाही. त्याचप्रमाणे जो स्थिताधीर मुनी असतो, जेव्हा इंद्रियांचे सगळे विषय त्याला दिसतात तेव्हा तो काय करतो, त्याच्या इंद्रियांना आतमध्ये ओढून घेतो. म्हणजे तो त्याची जी इंद्रिय असतात त्या इंद्रियांवर त्याचा पूर्ण संयम असतो आणि तो जिकडे इंद्रियाचे विषय असतात तिकडे तो जात नाही, फिरकत नाही आणि खूप लांब राहतो. कारण त्याला माहिती आहे या इंद्रियाच्या विषयांमध्ये मी अडकलो तर मी जन्म मृत्यू या चक्रात अडकणार, हे डेंजर आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषोपजायते संगात् संजायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. केंद्रीय विषयांचे चिंतन करताना मनुष्याची त्या विषयांची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होतो आणि कामामधूनच क्रोधाचा उद्भव होतो. हरे कृष्ण. आता आपल्याला सुद्धा स्थिताधीर मुनी व्हायचं आहे किंवा त्या मार्गावर चालायचं आहे. मग आपला ब्लॉकर काय आहे, तर हे खूप सुंदर तऱ्हेने, खूप सायंटिफिकली याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे या श्लोकामध्ये. तर इकडे आता आपला अधपात कसा होतो, तर त्यांनी छान उदाहरण दिलंय, एक स्लाइड आहे की एक मुलगा आहे, तो त्या मुलीकडे बघतोय आणि चिंतन करतोय, वा किती छान मुलगी आहे, हिचा आवाज किती छान, किती मधुर आहे आणि किती मुलगी प्रेमळ आहे आणि किती मदत करते, असं तिच्याबद्दल तो विचार करतो. आणि मग विचार करता करता तो म्हणतो मी थोडा काळ या मुलीबरोबर घालवीन. आणि ते दोघं भेटायला लागतात आणि जेव्हा ते भेटायला लागतात तेव्हा त्याला आसक्ती निर्माण होते. त्याला त्या मुलीबरोबर वेळ घालवलेला आवडतो आणि आसक्ती निर्माण झाल्यावर काम उत्पन्न होतं. आता काम म्हणजे काय, हे श्रीला कृष्णराज कविराज गोस्वामींनी चैतन्य चरितामृतात सांगितलंय. आत्म इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम काम, कृष्ण इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम प्रेम. तर काम म्हणजे काय, स्वतःच्या इंद्रियांची तृप्ती, म्हणजे आपल्या स्वतःच्या काही इच्छा असतात त्या जेव्हा आपण पूर्ण करतो त्याला काम म्हणतात. आणि कृष्ण इंद्रिय तृप्ती, जेव्हा कृष्ण इंद्रिय तृप्तीसाठी आपण काही करतो त्याला प्रेम म्हणतात. तर इकडे त्यांनी सांगितलंय की आता हा जेव्हा मुलगा आहे हा त्या मुली बरोबर वेळ घालवतो तेव्हा त्याला आसक्ती निर्माण होते, आसक्तीने काम निर्माण होतं आणि काम निर्माण झाल्यानंतर काय होतं बघा, की आता जेव्हा आपण स्वतःच्या इंद्रियांच्या तृप्तीसाठी कुठल्याही गोष्टी करतो, आता समजा जर माझ्याकडे 10 साड्या आहेत, मी म्हणीन 10 साड्या आहेत ना मला आणि पाहिजे, 11वी पाहिजे, मग 11वी आल्यावर आणि मला पाहिजे, मग 20 साड्या, मग 100 साड्या, कितीही साड्या घेतल्या तरी इंद्रियांची तृप्ती होणार नाही. तर हे जे आहे
याला काम म्हणतात. आणि जेव्हा काम तुमची जी इच्छा असते ती पूर्ण होत नाही तेव्हा काय होतं, कामातून राग उत्पन्न होतो किंवा क्रोध उत्पन्न होतो. आणि क्रोध जेव्हा उत्पन्न होतो तेव्हा आपली जी बुद्धी आहे ती भ्रमिष्ट होते. आणि बुद्धी जेव्हा भ्रमिष्ट होते तेव्हा आपलं पतन होतं. आणि इकडे जेव्हा बुद्धी भ्रमिष्ट होते तेव्हा काय होतं, तेव्हा बुद्धी जेव्हा भ्रमिष्ट होते तेव्हा डोमेस्टिक अब्यूज किंवा मला मराठीत पटकन शब्द येत नाहीये, काय म्हणतात, हिंसाचार, डोमेस्टिक, काय म्हणतात कुमुद माताजी, डोमेस्टिक व्हायलन्स, घरेलू हिंसा. हा, घरेलू हिंसा. इकडे जेव्हा बुद्धी भ्रमिष्ट होते तेव्हा घरेलू हिंसा चालू होते आणि मग त्याच्यानंतर अधपतन होतं. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. क्रोधात् भवति सम्मोहः, सम्मोहात् स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशः, बुद्धिनाशात् प्रणश्यति. हरे कृष्णा. हरे कृष्णा. क्रोधापासून समोह निर्माण होतो आणि बुद्धी भ्रमित होते. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याची पूर्ण भौतिक अधःपतन होते. हरे कृष्णा. आता बघा इकडे त्यांनी छान दाखवलेलं आहे काय होतं. इंद्रियांच्या वस्तूंचे आपण चिंतन करतो, त्या चिंतनाने आसक्ती निर्माण होते. आसक्ती निर्माण झाल्यावर काम किंवा वासना किंवा इच्छा उत्पन्न होतात. इच्छा अशा असतात त्या कधीच पूर्ण होत नाही. त्या इच्छा पूर्ण न झाल्यामुळे क्रोध उत्पन्न होतो. क्रोधामुळे तुमची जी बुद्धी आहे ती भ्रमित होते आणि या भ्रमित बुद्धीनी स्मृतीचा भ्रमनिरास होतो. आणि इकडे बुद्धी जेव्हा भ्रमित होते तेव्हा इकडे घरेलू हिंसा चालू होते. स्मृतीचा भ्रमनिरास झाला की बुद्धीचा नाश होतो आणि आपले पतन होते. तर हे सायंटिफिकली एक्सप्लेन केलंय कृष्णाने, खूप छान तऱ्हेने समजावलेलं आहे. हरे कृष्णा. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. अनासक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियमा तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. बघा आता कोण भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो, तुम्हाला प्राप्त करायची आहे का, मग ही क्रायटेरिया आहे किंवा तुमची पात्रता काय हवी आहे की आसक्ती आणि अनासक्ती यापासून जो मुक्त असतो आणि जो आपल्या इंद्रियांना नियंत्रित करू शकतो, इंद्रियांना संयमित ठेवतो, त्याला निश्चितच भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त होते. आता हा आपला अध्याय झालाय. तर आज आपण काय बघितलं की अर्जुनाला युद्ध करायचं नव्हतं म्हणून त्यांनी पहिल्या अध्यायात कारण सांगितली आणि अर्जुनाने कृष्णाने उत्तर दिलं की ही जी तुझी कारण आहे ती बरोबर नाहीये. करुणा, तू एक लक्षात घे की आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. तर तू शरीर घेऊन बसलेला आहेस, त्यामुळे तुझ्या मनाची दुर्बलता निर्माण झालेली आहे आणि म्हणून तू युद्ध करू शकत नाहीस. आनंद नाही. इकडे कृष्ण सांगतो की तू चुकीचा विचार करतोयस, दोन्ही ती आनंद आहेस. तू जरी ठार झालास तरी तू स्वर्ग लोकात जाशील, तिकडे तू अनेक वर्षांचा आनंदाचा आणि सुखाचा उपभोग घेशील आणि जिंकलास तर तू पूर्ण पृथ्वीचा सम्राट होशील.
पापी प्रतिक्रिया. कृष्ण सांगतो नाही, माझ्या आज्ञेचं जर तू पालन केलंस तर तो बुद्धियोग किंवा भक्तियोग होतो आणि त्याच्यामध्ये पाप नाही. असमंजस. कृष्ण सांगतो की तुझी बुद्धी एकाग्र कर, त्याला खूप फाटे फुटलेले आहेत. तर बुद्धी एकाग्र जेव्हा तू करशील तेव्हाच तू तुझ्या मनामध्ये क्लॅरिटी येईल आणि तू युद्ध करू शकशील. मग त्याच्यानंतर अर्जुन विचारतो की असा कोण आहे की ज्याची बुद्धी एकाग्र असते. मग कृष्ण त्याला स्थिताधीर मुनींबद्दल सांगतो. आणि एक जे आहे ते आपण उद्या घेणार आहे, आज थोडंच मी घेतलं. पारिवारिक परंपरा नष्ट होती. कृष्ण म्हणतो की ज्यांनी त्यांनी आपलं कर्तव्य व्यवस्थित केलं तर पारिवारिक परंपरा कधीच नष्ट होणार नाही. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? तुम्ही विचारू शकता मला. माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करा. हा, ओके.